बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. मणेरी पंचायत समितीमध्ये आज आपण आहोत. या ठिकाणी उबाटाकडून प्रीती धुरी या ठिकाणी रिंगणात आहेत. त्यांच्यासोबत अपक्ष म्हणून 2 उमेदवार आहेत. तसं महायुतीचाही उमेदवार आहे आणि शेतकरी संघटनेकडूनही असं एक उमेदवार आहे. एकूण 5 उमेदवार या मतदारसंघात एकंदरीत निवडणूक लढवत आहेत. आपल्यासोबत प्रीतीताई आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशाप्रकारे लोकांचं सहकार्य लागतं आणि काय सांगा. मॅडम, काय सांगाल? आज तुम्ही प्रचार करता, डोअर टू डोअर प्रचार करतात, एकंदरीत लोकांचं कसं वातावरण आहे? नमस्कार, मी प्रीती बाबूराव धुरी, मणेरी पंचायत समितीमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून उमेदवारी लढवीत आहे. मी सांगू इच्छिते की हा पूर्ण विभाग माझाच आहे. सासर माहेर ही सगळी माझीच माणसं आहेत आणि ज्या घरात मी जाते प्रचारासाठी तिथून पहिल्यांदाच समोर माणूस आल्यानंतर त्यांच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतरच कळते की त्या खूप खुश आहेत, कारण मी या इथे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि जी माझी माणसं आहेत त्यांच्या ज्या समस्या असतील, त्यांची जी मतं असतील ती मांडण्यासाठीच मी हा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपण एक महिला म्हणून उमेदवार आहात आणि महिलांना काय आश्वासन देणार, काय आपला अजेंडा असेल? हां, महिलांच्या ज्या काय बाबी असतील, ज्या मला निराधार महिला असतील, ज्या वृद्ध महिला असतील, ज्या आपल्यापर्यंत पोचत नाहीत, त्यांना आमच्या तालुक्याच्या ठिकाणी येणं कठीण पडतं, या अशा महिलांना मी आश्वासन देते की त्यांच्यापर्यंत मी पोचून त्यांची कामं मी करणार. निश्चितच आपण निवडणूक लढवत असताना आपल्या प्रतिस्पर्धी 4 उमेदवार आहेत, अपक्ष 3 आहेत आणि महायुतीचा 1 उमेदवार आहे. काय वाटतं एकंदरीत वातावरण? तरी पण मला विश्वास आहे की माझी माणसं इथून मलाच मत देऊन मलाच विजयी करतील, हा मला पूर्ण विश्वास आहे. निश्चितच तुम्हाला मत देऊन विजयी करतील. आपल्यासोबत राष्ट्रवादीच्या ममता नाईक या देखील या प्रचारात आहेत. मॅडम, काय सांगाल? एकंदरीत काय वातावरण आहे? एकंदरीत वातावरण फार चांगलं आहे. आम्ही राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी याला प्रतिनिधीला मदत केली आहे, कारण की त्यांची ध्येय, त्यांची उद्दिष्ट आम्हाला खरोखर योग्य ती उद्दिष्ट दिसत आहेत नजरेसमोर. जनतेचे जे प्रश्न आहेत ते त्यांनी व्यवस्थितपणे इथे मांडलेले आहेत आणि प्रीती धुरी नावाची जी ही व्यक्ती उमेदवार म्हणून आहे, ती प्रशासकीय गोष्टींची बऱ्यापैकी तिला ज्ञान आहे आणि त्यामुळेच महिलांचे सक्षमीकरण किंवा महिलांचे इतर काही प्रश्न आहे ते पुढेपर्यंत नेण्याचं काम ह्याच व्यक्तीकडून होणार असं मला वाटतं आहे. आणि मला खात्री आहे की ही व्यक्ती ती कामं सगळी महिलांची किंवा इतर काही रस्ते म्हणा, आरोग्य म्हणा, शैक्षणिक कामं म्हणा, ती ह्या व्यक्तीकडूनच पूर्ण होतील याची मला शाश्वती आहे. त्यामुळे आम्ही सर्व पदाधिकारी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार त्यांचा पूर्ण पाठिंबा करतो आहे. याला हेच एक कारण आहे की सर्व पक्षामधून जे काही उमेदवार उभे राहिलेत त्यात एक कर्तव्यनिष्ठ आणि सक्षम असा उमेदवार आम्हाला प्रीती धुरी आणि जिल्हा परिषद बाबूराव धुरी हे 2च आम्हाला नजरेसमोर दिसत आहेत. त्यामुळे आणि ताटे मॅडम आपल्या जिल्हा परिषदच्या त्यामुळे सदस्य, तर त्यामुळे त्यांनाच तुम्ही सर्वांनी निवडून द्यावे हे मी जनतेला आवाहन करते. आणि आपल्याला जर विकास हवा असेल तर आपण सर्वांनी चांगला उमेदवार निवडणं फार गरजेचं आहे. निश्चितच मणेरी जिल्हा परिषदच्या उमेदवार ताटे मॅडम ही आपल्यासोबत आहेत. मॅडम, काय सांगाल? एकंदरीत कसं वातावरण आहे? मी सांगेल सर्व मला मतदार मदत करतील असं मला वाटतं. तरी पण मी विचार करते सगळ्यात मला वाटतं आहे असं, पण मला मदत करतील असं. एकंदरीत आपण डोअर टू डोअर प्रचार करत आहेत. महिला वर्गाचा वगैरे सर्व युवा वर्गाचा कसा प्रतिसाद आहे? चालेल, करतात मला मदत करणार असं वाटतंय मला. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे तालुका प्रमुखही आहेत. काय सांगाल? एकंदरीत प्रीती धुरी व ताटे मॅडमचा प्रचार करताना एकंदरीत कशाप्रकारे वातावरण आहे आणि मतदारांकडून कशाप्रकारे प्रतिसाद मिळतो आहे? आम्ही या प्रचाराच्या निमित्ताने ज्या घरी गेलो प्रत्येक ठिकाणी आपलं चांगल्यापैकी स्वागत झालं. प्रत्येक मतदारांनी आम्हाला सहकार्य करण्याची बोलून दाखवलेलं आहे की दोन्ही उमेदवार सक्षम, चांगले आहेत, सुशिक्षित आहेत. तरी आम्ही मतदारांना आवाहन केलं आहे की असे उमेदवार किंवा ह्या पक्षामधून महाविकास आघाडीचे उमेदवार आणि शिवसेनेचे उमेदवार हे आपले बाबूराव धुरी यांच्या माध्यमातून
ह्या प्रचाराची धुरा सांभाळलेली आहे. तसेच आमचे नेते सुरेशभाई दळवी यांनी सुद्धा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं आहे आणि त्यांनीसुद्धा आपले हे जे उमेदवार आहे त्यांना तुम्ही पाठिंबा द्या, त्यांच्याशी फिरा आणि लोकांच्या मतदाराशी संवाद साधा. मणेरी जिल्हा परिषदमध्ये एकूण प्रचार करताना प्रीती धुरी यांचे पती बाबूराव धुरी आणि ते स्वतः माटणे मतदारसंघामध्ये जे जिल्हा परिषदमध्ये उभे आहात. आमची त्यांच्याकडे जाऊया. धुरी साहेब, काय सांगाल एकंदरीत आपल्या पत्नीचा प्रचार करताना एकंदरीत कसं वातावरण आहे? संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीतर्फे उमेदवारी सर्वांना दिलेली आहे. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वात चांगलं वातावरण आहे आणि ह्या ठिकाणी प्रचार करत असताना लोकांचे जे अनेक प्रश्न आहेत ते लोक आमच्यासमोर मांडत आहेत आणि ह्या ठिकाणी जे सत्ता पिपासू लोक आहेत त्याच्यापासून सत्ता हातीमध्ये काढून ती सत्ता सर्वसामान्यांच्या हातीमध्ये देण्याचा निर्धार खऱ्या अर्थानं सर्व मतदारांनी केलेला आहे. ह्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, शेतीचा प्रश्न असेल, शून्य शिक्षकी शाळांचा प्रश्न असेल, ह्या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न लोक आमच्यासमोर मांडत आहेत. खऱ्या अर्थानं हे प्रश्न जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं. मात्र गेली 4 वर्ष ह्या ठिकाणी सरकारनं दुष्ट हेतूनं प्रशासक लावलेला आहे. त्यामुळे मला खात्री आणि विश्वास आहे की ह्या केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, ह्या सर्वांना धडा देण्यासाठी ह्या ठिकाणी परिवर्तन अटळ आहे आणि फार मोठी ताकद आज मशाली निशाणी समोर आज वाटताना ह्या ठिकाणी दिसत आहे. निश्चितच एकूण 3 जिल्हा परिषद आणि 5 पंचायत समिती आहे. काय वाटतं एकंदरीत या 3 जिल्हा परिषदांचा 5 पंचायत समितीवर काय वाटतं? अत्यंत ह्या ठिकाणी महाविकास आघाडीनं ह्या ठिकाणी धनगर समाजाला प्रतिनिधित्व दिलेलं आहे. एकमेव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं आणि खरं तर महाविकास आघाडीच्या पाठिंब्यानं ह्या ठिकाणी ललिता टाटे आहेत, त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे संपूर्ण धनगर समाज हा ह्या ठिकाणी उमेदवार आणि निशाणीच्या पाठीमागे आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर मणेरी जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, साटेली बेडसी असेल, माटणे असेल, या प्रत्येक मतदारसंघाचे प्रश्न वेगवेगळे आहेत. मात्र ह्या मतदारसंघामध्ये महिला सक्षमीकरण, हा आरोग्याचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न घेऊन हे दोन्ही उमेदवार ह्या ठिकाणी लढत आहेत. दोन्ही उमेदवार हे सुशिक्षित आहेत, अगोदर कार्य केलेले आहे. त्यामुळे मला खात्री आणि विश्वास आहे फार मोठ्या प्रमाणामध्ये तरुण वर्ग आहे, तो तरुण वर्ग ह्यांच्या पाठीशी आहे, शेतकरी वर्ग ह्यांच्या पाठीशी आहे, कष्टकरी वर्ग पाठीशी आहे, तरुण वर्ग पाठीशी आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो हे दोन्ही उमेदवार ह्या ठिकाणी विजयी होणार आहे. माटणे जर बघितलं तर हा पारंपरिक अत्यंत सत्ताधाऱ्यांचा त्या ठिकाणी मतदारसंघ होता आणि मात्र आज त्यांनी 35 वर्ष लोकांची फसवणूक केली आहे. तिलारीचं पाणी आम्ही तुम्हाला देऊ, तिलारीचं पाणी तुम्हाला देऊ. मात्र माटणे असेल, तळेकोल असेल, त्या ठिकाणी उसब असेल, त्या ठिकाणी आंबटगाव असेल, खोकरल असेल, पिकुळा असेल, झरे अंबर असेल, ह्या एकाही गावाला तिलारीचं एक थेंबही पाणी खऱ्या अर्थानं हे देऊ शकलेले नाही. पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवू शकले नाही. ज्यांच्या त्यागामुळे हा प्रकल्प उभा आहे ते पूर्व पुनर्वसनचे लोक आजही त्या ठिकाणी पाण्यासाठी वाहनवा करतायत, त्यांना पाणी देऊ शकले नाही. पाटे गावामध्ये सुद्धा पाणी देऊ शकलेले नाही. त्यामुळे परिवर्तन करण्याशिवाय आम्हाला पर्याय नाही, अशा प्रकारचं बोललं जात आहे. खऱ्या अर्थानं आमचा आवाज हा खऱ्या अर्थानं जनतेचा आवाज आहे. त्यामुळे मला असं वाटतं निश्चितपणे ह्या ठिकाणी परिवर्तन होणार आहे. त्या ठिकाणी सुनंदाताई ह्या ठिकाणी साटेली बेडशीमध्ये आहे आणि मांगेलीपासून तेरवण मेढे असेल किंवा वरचं तेरवण असेल, जे काही आम्ही कार्य केलेलं आहे त्याच्या कार्याची निश्चितपणे पोचपावती आम्हाला ह्या 3ही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मिळून आमचे सर्वचे सर्व म्हणजे 3ही जिल्हा परिषद आणि 5ही पंचायत समितीचे उमेदवार निश्चितपणे विजयी होतील, ह्याच्यामध्ये तीळ मात्रही शंका नाही. निश्चितच हे होते धुरी साहेब. आणि सत्ताधाऱ्यांनी इथल्या जनतेला पानं पुसलेले आहेत. सत्तेचं आमिष दाखवून इथल्या लोकांनी त्यांचा भूलथापा केलेला आहे आणि परिवर्तन हे अटळ आहे असं त्यांचं धुरी साहेबांचं मत आहे. कोकण लाईव्हसाठी लहू परब, दोडामार्ग.